Hello students, today we are starting new experiment identification test. So after assets there are the identification test in your journal. We had finished two types of the titrations in the assay, acid base type of titration and redox type of titration. So total up to 5 assays we have finished. Remaining assays are there: complexometry type of titration, precipitation type of the titrations, then in that different methods, Volhard's methods, Mohr's methods are there, that we will study later. Then next is the identification test are there in your journal for the different compounds. So to identify means what, that is to recognize that. आयडेंटिफाय करणं म्हणजे काय करणं, ओळखणं. ओके, कॉलेजच्या मुलांना काय दिलं जातं, आयडेंटिटी कार्ड दिलं जातं. म्हणजे काय, त्याचं काय असतं, त्यांचं ते एक ओळखीचा काय असतो, तो एक नमुना असतं, ते प्रूफ असतं, आयडेंटिटी. So these identification tests, these are performed to identify the sample components. ओके, ते सॅम्पल कोणतं आहे ते आयडेंटिफाय करण्यासाठी, ते ओळखण्यासाठी आयडेंटिफिकेशन टेस्ट आहेत ह्या केल्या जातात. These identification tests verify the qualitative characteristics of a material under the examination. Means identification test काय व्हेरीफाय करतात, ती कॅरेक्टरिस्टिक्स, त्या मटेरियलच्या प्रॉपर्टीज अंडर दी एक्झामिनेशन. Then there are the different test, physical test, organoleptic tests are there. Then we have to, today we had going to do identification test for boric acid. So you all know boric acid, we had also done the assay of boric acid, and in the theory part in the chapter acid and bases we had studied this compound in the detail. So it's next see this monograph of boric acid. So this monograph of boric acid म्हणजे काय असतं, त्या कंपाऊंडची पूर्ण इन्फॉर्मेशन असते एखाद्या पर्टिक्युलर कंपाऊंडची. मोनोग्राफमध्ये, मोनोग्राफ मीन्स आता एखादा स्टुडंट असेल, सो स्टुडंटची पूर्ण इन्फॉर्मेशन येते, दॅट इज नेम, ॲड्रेस, ब्लड ग्रुप, डेट ऑफ बर्थ, देन कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल आय डी. सो दिस इज अबाउट द मीन्स स्टुडंटचं पर्टिक्युलर काय येतं ते, जी सगळी इन्फॉर्मेशन असते. सो सिमिलरली हिअर एखादं कंपाऊंड असेल, त्या कंपाऊंडचा हा काय असतो तर मोनोग्राफ आहे. इट्स अ मोनोग्राफ ऑफ अ बोरिक ॲसिड. देन इट्स केमिकल फॉर्म्युला H3BO3 and its molecular weight is 61.83. Then next see, it gives organoleptic properties of the compound. So organoleptic properties म्हणजे काय, की ज्या आपण मीन्स organoleptic properties are the properties like nature, color, odor, solubility which can be perceived through our sense organs. म्हणजे आपले जे सेन्स ऑर्गन्स आहेत, दॅट इज our eyes from the eyes we can see that compound, whether it's in powder form, whether it's in crystalline form, किंवा whether it's कोणत्या स्टेटमध्ये आहे, ते सॉलिड आहे, लिक्विड आहे, गॅसेस फॉर्ममध्ये आहे, त्याचं नेचर कसं आहे, त्याचा कलर कसा आहे, पर्पल कलर आहे. KMNO4 कसं असतं, पर्पल कलर असतं. काही कंपाऊंड कलरलेस असतात, त्यांना कलर नसतो. सो हे आपण कशाने हे करू शकतो. देन टेस्ट मीन्स एखाद्या कंपाऊंड त्याची टेस्ट घेऊन ते कसं आहे, बिटर टेस्ट आहे, स्वीट टेस्ट आहे, सोअर टेस्ट आहे. देन ओडरवरून आपल्याला समजतं, दॅट इज इट्स ओडर, इट्स पंजंट लाईक ओडर और ॲरोमॅटिक ओडर, असा काय असतो त्या कंपाऊंडचा ओडर असतो, म्हणजे काय असतो, स्मेल असतो. ह्याला ऑर्गॅनोलेप्टिक प्रॉपर्टीज म्हणतात, की ज्या ऑर्गॅनोलेप्टिक मीन्स ह्या ज्या आहेत, नेचर, कलर किंवा ओडर, सोल्युबिलिटी, आपण त्या बघू शकतो. किंवा आपले जे सेन्सरी ऑर्गन्स आहेत, मीन्स दॅट आईज, नोज, देन टंग, ears, from these are the our sensory organs. So with the help of that organs आपण त्या कंपाऊंड्स आहे हे काय करू शकतो, आयडेंटिफाय करू शकतो विथ दॅट ऑर्गॅनोलेप्टिक प्रॉपर्टीज.
Then its nature of this boric acid, it's a crystalline powder, shiny plates. Then it is uncuttous to touch, म्हणजे काय तर इट्स अ ग्रीसी इन ॲपिअरन्स और इट्स इन स्लिपरी, म्हणजे जेव्हा आपण त्याला टच करू तर त्याचं असं ग्रीसी लाईक असं त्याचं असतं. मीन्स आपण इझिली ती पावडर आहे ती हातावरती असं घेऊ शकत नाही. जर हातावरती आपण पावडर ती घेतली किंवा फिंगरवरती सपोज जर घेतली तर अशी ती फिंगरला स्टिक होते, लाईक अशी चिकटूनसारखी राहते, म्हणजे त्याचा ग्रीसी ॲपिअरन्स असतो, ऑइली लाईक असा ग्रीसी ॲपिअरन्स असतो त्याचा. दॅट इज द अनक्युटेस्ट टू द टच. देन इट्स कलर ऑफ द बोरिक ॲसिड, इट्स अ कलरलेस और इट्स अ व्हाईट कलर. ओडर, इट्स अ ओडरलेस. देन next is very important, means after performing the organoleptic properties, means organoleptic properties आपल्याला ह्याच्या कोणत्या आहेत त्या समजल्या की जनरल म्हणजे कलर, ओडर, स्मेल, टेस्ट. सो आफ्टर दॅट कोणत्याही आता कंपाऊंडचं आपल्याला इथे काय करायचं आहे, आयडेंटिफाय करायचं असतं, आयडेंटिफिकेशन करायचं असतं. सो फर्स्ट आपण त्याच्यासाठी आपल्याला फॉर्म्युला, मॉलिक्युलर वेट आहे त्याचं, पहिल्यांदा आपण ऑर्गॅनोलेक्टिक प्रॉपर्टीज आहेत त्या आयडेंटिफाय करतो. देन आफ्टर दॅट वी आर गोइंग टू चेक दी सोल्युबिलिटी, तो सोल्युबल किती आहे, किती प्रमाणात विरघळत आहे तो कंपाऊंड, ते काय चेक केलं जातं तर सोल्युबिलिटी आहे ती चेक केली जाते. देन सी दी स्टेटमेंट ऑफ दी सोल्युबिलिटीज आर इंडिकेटेड बाय अ डिस्क्रिप्टिव्ह फेज अँड आर इंटेंडेड टू अप्लाय ॲट 20 डिग्री सेंटीग्रेड और टू 30 डिग्री सेंटीग्रेड. मीन्स जेव्हा आपण ते काय करत असतो, अप्लाय करत असतो 20 डिग्री सेंटीग्रेडला और 30 डिग्री सेंटीग्रेडला, तेव्हा त्याची सोल्युबिलिटी किती असायला पाहिजे. सो आता ह्या खाली जो चार्ट आहे त्या चार्टमध्ये ते सोल्युबिलिटीचे पॅरामीटर्स आहेत हे दिलेले आहेत. देन सी दिस बोरिक ॲसिड इज सोल्युबल इन वॉटर अँड इथॅनॉल. 95% इथॅनॉल आणि वॉटरमध्ये बोरिक ॲसिड हे किती असतं तर सोल्युबल असतं. देन ते फ्रीली सोल्युबल कशामध्ये आहे, इन बॉइलिंग वॉटर, इन बॉइलिंग इथॅनॉल अँड इन ग्लिसरीन. त्यात ह्या 3 कंपाऊंडमध्ये हे फ्रीली सोल्युबल आहे. आणि नुसतं सोल्युबल कशामध्ये आहे तर वॉटर आणि इथॅनॉलमध्ये. देन नाव सी दीज आर द डिस्क्रिप्टिव्ह फ्रेज. डिस्क्रिप्टिव्ह फ्रेज म्हणजे ह्या डिस्क्रिप्टिव्ह टर्म्स दिलेल्या आहेत. व्हॉट इज मीन बाय व्हेरी सोल्युबल, फ्रीली सोल्युबल, सोल्युबल. सी दिस चार्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट in the MCQs. Questions are mostly asked on this, and for every identification test total I think there are 7 to 8 compounds are there in your practical for this identification test. 7 to 8 compounds आहेत तुमच्या प्रॅक्टिकलमध्ये आयडेंटिफिकेशन टेस्टसाठी. सो हा जो चार्ट आहे प्रत्येक आयडेंटिफिकेशन टेस्टसाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. सो हिअर दिस डिस्क्रिप्टिव्ह टर्म्स आर गिवन अँड इन दी राईट साईड अप्रॉक्सिमेट व्हॉल्यूम ऑफ दी सॉल्वंट इन मिलीलिटर्स पर ग्रॅम ऑफ सोल्यूट इज गिवन. म्हणजे काय तर 1 ग्रॅमला किती मिलीलिटर सॉल्वंट लागतं एका ग्रॅमला, मीन्स 1 ग्रॅमला किती मिलीलिटर सॉल्वंट लागतं एका ग्रॅमसाठी, त्यानुसार त्याची सोल्युबिलिटी आहे ही चेक केली जाते. सो आता एका ग्रॅमला किती हे लागतं, एका ग्रॅमला किती मिलीलिटर सॉल्वंट लागतं ते. व्हेरी सोल्युबल असेल तर इट्स लेस दॅन 1 पेक्षा कमी. देन फ्रीली सोल्युबल मीन्स फ्रॉम 1 to 10. सो दिस फ्रीली सोल्युबल म्हणजे बोरिक ॲसिड फ्रीली सोल्युबल कशामध्ये आहे, बॉइलिंग वॉटर, बॉइलिंग इथॅनॉल अँड ग्लिसरीनमध्ये फ्रीली सोल्युबल आहे. सो फ्रीली सोल्युबल इट्स फ्रॉम 1 to 10 मीन्स 1 ग्रॅमला किती मिलीलिटर सॉल्वंट लागतं त्याच्यानुसार त्याची ही सोल्युबिलिटी आहे ही चेक केलेली आहे, दिलेली आहे. देन इट्स सोल्युबल मीन्स फ्रॉम 10 to 30. Then sparingly soluble means from 30 to 100. Then slightly soluble, that is iodine, it is slightly soluble in the water. So slightly soluble means what, it is from 100 to 1000. So this chart is very important, and in the practical exams MCQs mostly the questions can be asked on this. Then slightly soluble, it is from 100 to 1000. Then very slightly soluble means from 1000 to
10,000. व्हेरी स्लाइटली सोल्युबल म्हणजे काय असतं तर फ्रॉम 1000 to 10,000. देन नेक्स्ट इज द इनसोल्युबल और प्रॅक्टिकली इनसोल्युबल. इनसोल्युबल और प्रॅक्टिकली इनसोल्युबल म्हणजे काय तर मोर दॅन 10,000 आहे. सो ॲप्रॉक्सिमेट व्हॉल्यूम आहे सॉल्वंटचं इन मिलीलिटर्स पर ग्रॅम ऑफ द सोल्यूट. सो इनसोल्युबल और प्रॅक्टिकली इनसोल्युबल म्हणजे काय तर इट्स मोर दॅन 10,000. मोर दॅन काय असेल तर 10,000 असतं. दिस इज दी आयडेंटिफिकेशन टेस्ट. ह्या काय आहेत आयडेंटिफिकेशन टेस्टसाठी दिलेले सोल्युबिलिटीचे पॅरामीटर्स आहेत. मीन्स व्हेरी सोल्युबल म्हणजे किती असणार तर लेस दॅन 1. फ्रीली सोल्युबल असेल तर फ्रॉम 1 to 10. सोल्युबल इट्स 10 to 30. देन स्पॅरिंगली सोल्युबल 30 to 100. स्लाइटली सोल्युबल 100 to 1000. व्हेरी स्लाइटली सोल्युबल 1000 to 10,000. अँड इनसोल्युबल और प्रॅक्टिकली इनसोल्युबल असेल तर इट्स मोर दॅन 10,000 असणार. सो दिस इज दी व्हॉल्यूम ऑफ दी सॉल्वंट इन मिलीलिटर्स पर ग्रॅम ऑफ सोल्यूट. मीन्स 1 ग्रॅमला किती मिलीलिटर सॉल्वंट लागतं त्यानुसार त्याची सोल्युबिलिटी आहे ही स्टँडर्ड्सप्रमाणे इंडिकेट केलेली आहे. सो सेकंड पॅरामीटर असतो तो सोल्युबिलिटी असतो. मीन्स आपण जेव्हा कोणतंही कंपाऊंड आयडेंटिफाय करत असतो तेव्हा त्याचा सेकंड पॅरामीटर असतो तो सोल्युबिलिटी हा असतो. देन आफ्टर दॅट नेक्स्ट फोर्थ इज आयडेंटिफिकेशन टेस्ट आर देअर. So identification test, this test is described to verify the article being examined in accordance with the label on the container. म्हणजे आता तुम्ही केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये बघितलेलं आहे की जे काही केमिकल असेल त्याच्यावरती लेबल लिहिलेलं असतं. दिस इज दी ऑक्झॅलिक ॲसिड और दिस इज दी ॲसिटिक ॲसिड. ओके और दिस इज दी बोरिक ॲसिड आहे इथे. सो त्याच्यावरती काय केलेलं असतं लेबल लिहिलेलं असतं बोरिक ॲसिड आहे. देन त्याच्या स्टँडर्ड्स लिहिलेले असतात. आता बोरिक ॲसिडच्या स्टँडर्ड्स खाली बघा काय आहेत. इट कंटेन्स नॉट लेस दॅन 99.5% अँड नॉट मोर दॅन 100.5% ऑफ H3BO3. ओके दिस इज दी कॅल्क्युलेटेड ऑन दी बेसिस ऑफ अ ड्राईड सबस्टन्स. सो हे स्टँडर्ड्स त्याच्यावरती दिलेले असतात लेबलवरती. सो ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या काय परफॉर्म केल्या जातात तर त्या लेबलवरती त्याचं जे काही स्टँडर्ड्स दिलेले आहेत व कंपाऊंडचं जे काही नाव दिलेलं आहे सो ते बरोबर आहे का करेक्ट आहे का तेच कंपाऊंड आहे का त्या कंटेनरमध्ये त्या चेक करण्यासाठी आयडेंटिफिकेशन टेस्ट आहेत ह्या परफॉर्म केल्या जातात. देन सपोज इफ दिस टेस्ट आर फेल टू शो दी रिझल्ट्स. ओके मीन्स सपोज तिथे सांगितलेलं असतं की बा पिंक कलर आला पाहिजे त्या ह्याचा आयडेंटिफिकेशन टेस्ट करत असताना एखादा कंपाऊंड ॲड केल्यानंतर इफ इट शोज दी पिंक कलर देन इट्स अ बोरिक ॲसिड. सी फॉर एक्झाम्पल. सो तर सपोज पिंक कलर आला नाही रिएजंट टाकून तर ती टेस्ट काय ठरते फेल ठरते त्याच्यासाठी. Then see failure of this test, it indicates that article may be mislabeled or substituted. जर इथे काय होत असतील त्या टेस्ट फेल होत असेल ती देन ते आर्टिकल इट कन्सिडर दॅट्स इट्स अ मिसलेबल और इट्स अ सबस्टिट्यूटेड. ते काय असतं सबस्टिट्यूट असेल और इट्स अ मिसलेबल त्याला चुकीचं लेबल दिलं गेलं असेल किंवा सबस्टिट्यूट म्हणजे त्याच्याऐवजी बोरिक ॲसिडऐवजी दुसरं कुठचं तरी ॲसिड त्याच्यामध्ये ॲड केलेलं असेल त्या कंटेनरमध्ये. सो ह्या टेस्ट फेल्युअर झाल्या तर. देन नेक्स्ट इज दीज आर दी स्टँडर्ड्स फॉर बोरिक ॲसिड दॅट इट शुड कंटेन नॉट लेस दॅन 99.5% अँड नॉट मोर दॅन 100.5%. देन नेक्स्ट इज द कॅटेगरी. सो कॅटेगरी म्हणजे काय तर ते कंपाऊंड आहे त्याची फार्मास्युटिकल कॅटेगरी काय असते मीन्स फार्मास्युटिकल युजेस काय आहे त्याचा. दॅट इज आता सोडियम बायकार्बोनेट इट इज अन अँटासिड. सो हिअर H3BO3 तर त्याचे युजेस आपल्याला माहिती आहेत आपण बघितलेले आहेत असेमध्ये किंवा थिअरीमध्ये पण. इट इज अन अँटीसेप्टिक और इट इज ऑल्सो यूज ॲज अ डिओड्रंट ऑल्सो. सो इट्स कॅटेगरी काय आहे त्याची लोकल अँटी इन्फेक्टिव्ह. सी वेन दिस लोकल वर्ड्स इज कम. सो लोकल म्हणजे काय तर स्किनवरती अप्लाय करायला जी सगळी क्रीम्स असतात लोशन्स असतात ऑइंटमेंट्स असतात और ऑइल्स असतात त्याला लोकल असं बोलतात. और प्रिस्क्रिप्शन्समध्ये सुद्धा डॉक्टर लिहितात LA फॉर LA ॲप्लिकेशन दॅट इज लोकल ॲप्लिकेशन मीन्स यू कांट यूज इंटरनली.
तुम्ही इंटरनली घेऊ शकत नाही ते. सो इट इज फॉर दी एक्सटर्नल युजेस ओनली. मीन्स प्रत्येक क्रीमवरती लिहिलेलं असतं तर फॉर एक्सटर्नल यूज ओनली, मीन्स फक्त बाह्य वापरासाठी और बाह्य उपचारासाठी असं लिहिलेलं असतं. सो इट्स अ लोकल मीन्स anti-infective, it is used in the infection. So anti-infective, here word comes, that is anti-infective, means it is the agent that is capable of acting against infection either by inhibiting the spread of an infectious agent or by killing the infections agent. Okay, by killing the infectious causing एजंट. सो अँटी इन्फेक्टिव्ह म्हणजे काय, असे एजंट जे काय करत असतात, दीज आर दी एजंट्स विच इज हॅविंग द कॅपेबिलिटी, दे आर ॲक्टिंग अगेन्स्ट द इन्फेक्शन. हाऊ, बाय इनहिबिटिंग दी स्प्रेड ऑफ ॲन इन्फेक्शन, ते इनहिबिट करतात इन्फेक्शनचा स्प्रेड, और बाय किलिंग दी इन्फेक्शियस एजंट, इन्फेक्शन कॉझिंग करणारे जे एजंट्स असतात त्यांना ते काय करत असतात तर किल करत असतात. दॅट इज दी लोकल अँटी इन्फेक्टिव्ह. त्याला लोकल अँटी इन्फेक्टिव्ह असं म्हटलं जातं. ही काय आहे त्याची कॅटेगरी आहे. दॅट इज दी कॅटेगरी म्हणजे काय तर त्याचा फार्मास्युटिकल यूज काय आहे, मेडिसिनल यूज काय आहे, मीन्स फार्मास्युटिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने ते कंपाऊंडचा काय यूज होतो, ती काय आहे त्याची तर कॅटेगरी आहे. Then after that नेक्स्ट दीज आर दी मटेरियल्स, मीन्स टेस्ट ट्यूब. म्हणजे आयडेंटिफिकेशन टेस्ट ह्या ज्या सगळ्या आहेत तुम्हाला, त्या तुम्हाला कशामध्ये करायच्या आहेत तर टेस्ट ट्यूबमध्ये परफॉर्म करायच्या आहेत. सो टेस्ट ट्यूब स्टँड, ग्रॅज्युएटेड पिपेट्स. सो हिअर यू विल रिक्वायर दी पिपेट्स बिकॉज यू हॅव टू टेक दी सॅम्पल, यू हॅव टू टेक दी रिएजंट 0.5 ml, 1 ml, 10 ml. Then chemicals here required are boric acid, methanol, glycerin, ethanol and sulfuric acid. Then now see a stepwise procedure. So for the physical test, okay, सो फिजिकल टेस्ट आपल्याला फर्स्ट करायच्या असतात. दॅट इज ऑर्गॅनोलेप्टिक प्रॉपर्टीज काय आहेत त्याच्या. सो ऑब्झर्व दी गिव्हन कंपाऊंड क्रिटिकली फॉर दी फॉलोइंग डिस्क्रिप्शन. सो कंपाऊंड वाईट आहे का, इफ इट इज क्रिस्टलाइन पावडर, देन कलरलेस आहे का, कलरलेस शायनी प्लेट्स, और इट्स अनकटस टू द टच, मीन्स इट इज अ ग्रीसी टू दी टच, और इट्स व्हाईट क्रिस्टल्स, ओडरलेस आहे का कंपाऊंड. सो ओडरलेस, कलरलेस आहे का, क्रिस्टलाइन पावडर फॉर्ममध्ये आहे का, आणि आपण जेव्हा त्याला हात लावतो तेव्हा ते ग्रीसी सारखं असं दिसतं का आपल्याला, मीन्स ते आपल्या हाताला लगेच काही कंपाऊंड्स असतात की लगेच थोडासा जरी हात लावला त्याला तरी आपल्याला चिकटतात लगेच ती आपल्या ह्याला, मीन्स ग्रीसी असतात ती, ऑइली लाईक ॲपिअरन्स असतो त्या कंपाऊंडचा. दॅट इज दी ग्रीसी टू दी टच, ग्रेसी असतात ती टच करताना. इट्स अ व्हाईट क्रिस्टल्स अँड इट्स अ ओडरलेस. देन नेक्स्ट इज द, हे जे झालं आपण ऑर्गॅनोलेप्टिक केलं, ओके. देन नेक्स्ट इज द सोल्युबिलिटी. सो परफॉर्म दी सोल्युबिलिटी टेस्ट इन डिफरंट सॉल्वंट्स. सोल्युबिलिटी टेस्ट काय करायची, डिफरंट सॉल्वंट्समध्ये परफॉर्म करायची. सी आपण आपल्या सोल्युबिलिटी मध्ये बघितलं की इट इज सोल्युबल इन वॉटर अँड इन इथॅनॉल. म्हणजे आपलं जे कंपाऊंड आहे बोरिक ॲसिड हे सोल्युबल कशामध्ये आहे, सी हिअर इट इज गिव्हन in the solubility. See here it is given boric acid is soluble in the water and ethanol and freely soluble in boiling water and in boiling ethanol. So कंपाऊंडची सोल्युबिलिटी चेक करायची, तो वॉटरमध्ये आणि इथॅनॉलमध्ये सोल्युबल आहे का, आणि फ्रीली सोल्युबल कशामध्ये आहे, इन बॉइलिंग वॉटर, इन बॉइलिंग इथॅनॉल अँड इन ग्लिसरीन, त्याच्यामध्ये फ्रीली सोल्युबल आहे का ते काय करायचं असतं तर चेक करायचं असतं. दिस इज दी सोल्युबिलिटी. देन नेक्स्ट हिअर देर इज अ प्रोसिजर फॉर दी आयडेंटिफिकेशन टेस्ट. आयडेंटिफिकेशन टेस्ट करण्यासाठी आता प्रोसिजर काय आहे बघा. सो फर्स्ट हे तुम्हाला ह्या ज्या आयडेंटिफिकेशन टेस्ट आहेत यू हॅव टू डू इट इन द टेस्ट ट्यूब. टेस्ट ट्यूबमध्ये तुम्ही करायचे आहेत. सो फर्स्ट काय करायचं, डिझॉल्व 0.1 ग्रॅम बाय जेंटल वॉर्मिंग विथ 5 ml ऑफ मिथॅनॉल टू विच अ फ्यू ड्रॉप्स ऑफ सल्फ्युरिक ॲसिड हॅव बीन ॲडेड. टेस्ट ट्यूब घ्यायची, त्याच्यामध्ये काय करायचं 0.1 ग्रॅम काय घ्यायचं, बोरिक ॲसिड घ्यायचं आणि 5 ml मिथॅनॉल घ्यायचं, ओके, अँड फ्यू ड्रॉप सल्फ्युरिक ॲसिडचे त्या टेस्ट ट्यूबमध्ये ॲड करायचे. देन इग्नाईट दी सोल्युशन. सो इग्नाईट मीन्स जस्ट
काय करायचं त्याला, इग्नाईट करणं म्हणजे काय, दॅट मीन्स इट इज स्टार्ट टू हीट, जस्ट हीट द्यायला स्टार्ट करायचं, दॅट इज दी इग्नाईट. सो इग्नाईट दॅट सोल्युशन, दी फ्लेम हॅज ग्रीन बॉर्डर. ओके, म्हणजे जेव्हा तुम्ही हे कराल त्याला हीट करायला जस्ट स्टार्ट कराल, सो त्या फ्लेमला काय येते, जस्ट ग्रीन बॉर्डर येते. ओके, जस्ट ग्रीन बॉर्डर यायला त्याला स्टार्ट होते. सो दिस ग्रीन बॉर्डर कम्स, देन ते कंपाऊंड काय आहे तुमचं, बोरिक ॲसिड आहे. देन इफ इट इज ग्रीन बॉर्डर डज नॉट कम्स, देन इट्स नॉट बोरिक ॲसिड, सो इट इज द मिस लेबर और इट्स अ सबस्टिट्यूटेड. देन आफ्टर दॅट ही फर्स्ट झाली. फर्स्ट टेस्ट काय आहे, point in the test tube take 0.1 gram of boric acid, in that add 5 ml of ethanol and add few drops of sulfuric acid, that is H2SO4. Then ignite the solution, then after that the flame will have the green border. Then next dissolve 3 gram in 90 ml of boiling water. नंतर काय करायचं, 3 ग्रॅम आहे ते 90 ml बॉइलिंग वॉटरमध्ये डिझॉल्व करायचं. देन कूल इट, देन सोल्युशन इज फेंटली ॲसिडिक. सो आता हे ॲसिडिक आहे, हे चेंज कसं ओळखायचं, आयडेंटिफाय करायचं, तर लिटमस पेपरने. सो लिटमस पेपर त्याच्यामध्ये हे करून pH सपोज 3.8 to 4.8 पर्यंत येत असेल तर मग ते बोरिक ॲसिड आहे. काय करायचं, इथे आपल्याला जे सॅम्पल आहे, सो 3 ग्रॅम सॅम्पल 90 ml बॉइलिंग वॉटरमध्ये डिझॉल्व करायचं, देन कूल करायचं. सो कूल झाल्यानंतर जर लिटमस पेपर ओके जर चेंज झाला, सो इफ शोज द pH दॅट इज 3.8 to 4.8, देन दॅट सोल्युशन इज द ॲसिडिक. ते सोल्युशन काय असतं, ॲसिडिक असतं. सो दिस 2 आयडेंटिफिकेशन टेस्ट आर देअर. ह्या 2 आयडेंटिफिकेशन टेस्ट आहेत बोरिक ॲसिड ह्या कंपाऊंडमध्ये. देन आफ्टर दॅट नेक्स्ट हिअर इज द ऑब्झर्वेशन टेबल. सो फिजिकल टेस्ट, सो इट्स नेचर, कलर, ओडर, सोल्युबिलिटी, वॉटरमध्ये किती आहे, इथॅनॉलमध्ये किती आहे. सो ऑब्झर्वेशन टेबल आणि इन्फरन्समध्ये दॅट परफॉर्म केल्यानंतर तुम्हाला ते लिहायचं असतं. मीन्स वॉटरमध्ये सोल्युबल आहे, इथॅनॉलमध्ये पण सोल्युबल आहे, बॉइलिंग वॉटरमध्ये फ्रीली सोल्युबल असेल, देन बॉइलिंग इथॅनॉलमध्ये फ्रीली सोल्युबल असेल, ते ऑब्झर्वेशन टेबल तुम्हाला लिहायचं. आणि इन्फरन्समध्ये सेम टेस्ट येत असेल रिझल्टप्रमाणे. आता कलर काय आहे, दिलेल्या कंपाऊंडचा कलरलेस आहे. सो स्टँडर्डप्रमाणे जर कलरलेस असेल देन ते काय होत असेल, कंप्लाय करत असते ती टेस्ट. ओके, आणि जर तसं नसेल देन इट विल नॉट कंप्लाय द टेस्ट. देन नेक्स्ट आयडेंटिफिकेशन टेस्ट. आता 2 टेस्ट आहेत इथे, ए आणि बी. ए टेस्टमध्ये आपण काय केलं होतं, 0.1 ग्रॅम सॅम्पल टेस्ट ट्यूबमध्ये घेतलं, 5 ml मिथेनॉल ॲड केलं, अँड वी ॲड फ्यू ड्रॉप्स ऑफ सल्फ्युरिक ॲसिड. ओके, सो इफ ग्रीन बॉर्डर ॲपियर्स, मीन्स इफ दॅट फ्लेम हॅज ग्रीन कलर. ओके, जर ती फ्लेम असेल, त्या फ्लेमला जर ग्रीन कलर आला तर ती टेस्ट काय होते, पास होते. मीन्स इग्नाईट केल्यानंतर सोल्युशन जर फ्लेमला ग्रीन कलर आला तर मग ती कंप्लाय होत असते. आणि टेस्ट बी आपण काय केली, 3 ग्रॅम सॅम्पल आपण वे करून घेतलं आणि 90 ml बॉइलिंग वॉटरमध्ये डिझॉल्व केलं, देन कूल केलं. देन कूल केल्यानंतर लिटमस पेपरने चेक केलं. जर ते ॲसिडिक असेल, मीन्स जर pH 3.8 to 4.8 असेल त्याचा चेक केल्यानंतर कलर हे, तर मग इट्स फेंटली ॲसिडिक टू लिटमस असेल तर इट कंप्लायज दी टेस्ट. ती काय करत असते, टेस्ट आहे ती कंप्लाय करत असते. सो दिस इज दी इन दी ऑब्झर्वेशन टेबल. Means if observation is as per the given in the procedure, then write the complies the test. If not, then write does not comply. म्हणजे जर प्रोसिजर प्रमाणे जर सेम तसं येत असेल, ग्रीन कलर आता फ्लेमला येत असेल, तर तुम्ही काय लिहायचं, कॉम्प्लाइज द टेस्ट. आणि जर नसेल तसं येत रिझल्ट तर लिहायचं डज नॉट कॉम्प्लाय द टेस्ट. This is identification test are there, and these are the physical test. Okay, some physical tests are also there. So for physical test, these are the, see these organoleptic properties. From the organoleptic properties, then after that this solubility, that solubility chart is very important, and these 2 identification tests are
देअर. ह्या काय आहेत, 2 आयडेंटिफिकेशन टेस्ट आहेत. ओके, सो this is about the identification test for boric acid. The category for the boric acid, it is a local anti-infective, means it is for the external use only, apply over the skin. Anti-infective, it is an agent that is capable of acting against the infection, so either by inhibiting the spread of an infectious agent or by killing the infectious agent which is causing that, okay, which is causing that infection, त्याला kill करत असतात. So these are the identification test. This chart of the solubility is very important. Okay, so this next class we will see the questions which are there. So thank you so much for fully watching this video. Happy learning, stay safe.